गुलबुआ. तुम्ही ऐकत असलेली ही गोष्ट एका ट्रक ड्रायव्हर सोबत घडली होती. चला तर मग ती ऐकूयात त्याच्याच शब्दांत. नमस्कार, मी बरेच वर्ष झाली ट्रक चालवत आहे. मीच नाही तर माझे वडील, माझे काका, माझे अजून काही नातेवाईकही याच क्षेत्रात आहेत. मी महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेरही अनेक ठिकाणी फिरलो आहे. पण माझ्या संपूर्ण आयुष्यात मला त्या रात्री आलेला तो अनुभव हा फारच भयानक होता आणि तो अनुभव मी कधीच विसरू शकत नाही. आमच्या कामाची वेळ ही ठरलेली नसते. मालक म्हणाले, आज अमुक एका ठिकाणी जायचं आहे, तर मग आम्ही लगेच तोंडावर पाणी मारतो आणि आमच्या मार्गाला लागतो. असेच एके रात्री आम्ही प्रवास करत होतो. रस्ता हा घाटातून, डोंगरातून वळणावळणाचा होता. ट्रक मी चालवत होतो, पण माझ्यासोबत अजून एक मुलगा होता. मी आधीच त्या रस्त्याबद्दल लोकांकडून बरंच ऐकलं होतं, पण मला इतक्या वर्षात कुठेच कसलाच अनुभव न आल्याने मी या गोष्टींना तितकं मनावर घेत नव्हतो. पण मनात नेहमीच या भुताटकीविषयी इतर माणसांना जसं असतं तसं मलाही कुतूहल होतं. वाटायचं मलाही कधीतरी असा अनुभव येईल. पण तेव्हा मला हे माहीत नव्हतं की तो दिवस काही लांब नव्हता. आमचा ट्रक घाट रस्त्याने जात होता. तेवढ्यात अचानक मला एक आवाज आला. मी साईड मिररमध्ये पाहिलं तर मला कोणीच दिसत नव्हतं, पण तो आवाज आमच्या जवळ येत होता. अचानक आमच्या डाव्या बाजूने मला एक बाईक दिसली. आश्चर्य म्हणजे तिथे जागा नसतानाही देखील ती बाईक मूळ रस्ता सोडून खालच्या मातीतून चालत होती. वाटेत येणारे दगड, साइन बोर्डला चुकवून ती बाईक इतक्या वेगात कशी चालली होती हेच मला कळेना. ती त्याच वेगात आमच्या पुढे गेली तसा मी सुटकेचा निश्वास सोडला. हे कशी गाडी चालवतात? मला त्यांचा राग आला होता. त्यांची एक चूक आणि ती बाईक घाटातून थेट खाली कोसळली असती आणि शेवटी यात लोकांनी ट्रक ड्रायव्हरलाच दोषी धरलं असतं. मनात हे विचार फिरत असतानाच अचानक त्या मूर्खाने त्याची बाईक आमच्या समोरच येऊन थांबवली. मी इतका घाबरलो कारण आमचा वेगात चालणारा ट्रक त्याला ब्रेक लावून थांबणे इतपतही आमच्यात जागा नव्हती. एवढंच काय तर ट्रक वळवायलाही आमच्याकडे तितका वेळ नव्हता. मी म्हटलं गेला हा आमच्या ट्रक खाली येऊन आता 100% मरणार. तरीही मी जोराचा ब्रेक दाबला. आमचा ट्रक त्या बाईकला उडवून काही अंतर पुढे जाऊन थांबला. आम्ही तसेच ट्रकमधून खाली उतरलो आणि त्या बाईकला, त्या माणसांना सगळीकडे शोधू लागलो, पण ते तिथे कुठेच नव्हते. ना तिथे अपघाताच्या काही खुणा होत्या. मी आश्चर्याने माझ्या सोबत असलेल्या त्या मुलाकडे पाहिलं. मी काही बोलणार तोच तो स्वतः घाबरून म्हणाला, हो, मी देखील ते पाहिलं होतं. आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणांना भेट द्यायची फार आवड आहे. मला आणि माझ्या नवऱ्याला, आम्हा दोघांनाही फिरायची आवड असल्यामुळे आम्ही सुट्टीत पिकनिकसाठी असेच अनेक ठिकाणांना भेटी देत असतो. ते थंडीचे दिवस होते. मी माझ्या नवऱ्यासोबत 2-3 दिवसासाठी बाहेर चालले होते. प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर रात्रीसारखी दुसरी योग्य वेळच नाही. रात्री वाहनांची वर्दळही कमी असते आणि हवेत गारवाही कमालीचा असतो. आम्ही त्या रात्री असाच प्रवासाचा आनंद घेत चाललो होतो. काही वेळासाठी आधी गाडीचं स्टेअरिंग व्हील माझ्या हातात होतं, पण नंतर घाट रस्त्याला सुरुवात व्हायच्या आधी मी तिथे माझ्या नवऱ्याला बसवलं. सुरुवातीला सगळं छान चाललं होतं, पण अचानक घाटामध्ये आमच्या गाडीचं चाक जोरात आवाज येऊन फुटलं. खरं तर हे जरा आमच्यासाठी अनपेक्षित होतं. नशिबाने आम्हाला लांब लांबच्या प्रवासाची सवय असल्याने एक्स्ट्रा टायर आणि संबंधित सामान आमच्याकडे नेहमीच सोबत असतं. माझ्या नवऱ्याने गाडी रस्त्याकडेला लावली होती आणि तो गाडीची चाकं तपासत होता. पाठच्या डाव्या बाजूचं टायर हे फुटलं होतं. आमच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, म्हणून माझ्या नवऱ्यानेच ते चाक बदलायचं ठरवलं. तसा तो सगळ्या गोष्टी घेऊन बाहेर आला. मीही त्याच्यासोबत होते, पण गाडी अचानक थांबवावी लागल्याने माझा सगळा मूडच खराब झाला होता. मी तिथे माझ्या नवऱ्याला एकावर एक प्रश्न विचारत बसले होते. माझ्या बडबडीला वैतागून साहजिकच त्याने रागावून मला गाडीत बसायला सांगितलं. मी देखील रागात गप गाडीत जाऊन बसले. मला बसल्या बसल्याच कधी डुलकी लागली माझं मलाच कळलं नाही.
किती वेळ झाला होता मला माहीत नाही, पण अचानकच लागलेल्या जोराच्या धक्क्याने मला खडबडून जाग आली. नेमकं काय झालं मला काहीच कळालं नाही, पण माझ्या कपाळाला प्रचंड दुखत होतं. मी हात लावून पाहिलं तर माझ्या डोक्यातून रक्त येत होतं. मी कशी तरी गाडी बाहेर आले. पाहिलं तर आमची गाडी काही अंतर पुढे गेली होती. मी पाठी पाहिलं आणि माझ्या डोक्यात प्रकाश पडला. पाठी अजून एक गाडी उभी होती. याचा अर्थ एक गाडी आमच्या थांबलेल्या गाडीवर येऊन अक्षरशः धडकली होती. समोर माझ्या नवऱ्याला अगदी सही सलामत पाहून मला जरा बरं वाटलं, पण तो मात्र वेगळ्याच काळजीत दिसत होता. मी त्याच्या जवळ गेली आणि त्याला धीर देत सांगू लागली, काही नाही, आपण दोघेही ठीक आहोत ना, मग आता काळजी करायची गरज नाही. पण तो त्या गाडीकडे बोट दाखवत मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. मी त्या गाडीजवळ गेले आणि आत वाकून पाहिलं. गाडीतील आतला चालक कुठेच दिसत नव्हता. म्हणून मी माझ्या नवऱ्याला विचारलं, गाडीतील चालक कुठे आहे? त्यावर तो जरा गंभीर आवाजात म्हणाला, या गाडीत कोणीच चालक नव्हता. कोणीच चालक नव्हता म्हणजे गाडी हॉर्न वाजवत अशीच सरळ आपल्या गाडीवर येऊन आदळली. काय? हे कसं शक्य आहे? मला वाटतं तो या अपघातात गाडीतून सरळ खाली दरीत तर गेला नसेल. पण माझा नवरा मला अजूनही तेच सांगत होता. आता एक एक करून हळूहळू काही वाहनं आमच्या मदतीसाठी थांबू लागली. माझा नवरा त्यांनाही हेच सांगत होता की त्या गाडीला ड्रायव्हरच नव्हता. पण मग मी जरा सारवासारव करून कदाचित अपघातादरम्यान तो गाडीतून बाहेर दरीत पडला असावा अशी शक्यता त्यांना सांगू लागली. काही वेळाने तिथे लोकल पोलिसांना बोलावण्यात आलं. दरीमध्ये काही माणसं शोधकार्य करू लागली. सकाळ होईपर्यंत आम्ही तिथेच थांबून होतो, पण कोणालाही त्या गाडी चालकाबद्दल काहीच कळालं नाही. पोलिसांनी आमची माहिती आणि नंबर घेतला आणि आम्हाला तिथून जायची परवानगी दिली. आम्ही तिथून निघालो खरं, पण आमची सगळी पिकनिक ही काळजी आणि विचारात गेली. माझा नवरा अजूनही त्याच्या म्हणण्यावर ठाम होता, पण ते कसं शक्य होतं? 3 दिवसांनी आम्ही मुद्दामून परत येतेवेळी पोलिसांकडे जरा विचारपूस केली. त्यांनी सांगितलं तिथे 2 दिवस शोधाशोध सुरू होती, पण कोणाला तिथे कोणतीच व्यक्ती सापडली नाही. गाडीच्या नंबरवरून जेव्हा त्या गाडी मालकांशी बोलण्यात आलं तेव्हा त्यांच्या सांगण्यानुसार त्यांची गाडी ही काही दिवसांपूर्वी चोरीला गेली होती. तशी त्यांनी रीतसर तक्रारही केली होती. पोलिसांच्या म्हणण्यानुसार गाडी चालक ती गाडी चोरणारा चोरच होता. गाडीचा अपघात होताच तो गाडीतून पळून गेला असावा, पण माझा नवरा अजूनही त्याच्या गोष्टीवर ठाम होता. त्याच्या म्हणण्यानुसार त्या गाडीला कोणीच चालक नव्हता. ती गाडी बिना चालकाचीच वेगात आमच्या गाडीवर येऊन धडकली होती. आमच्या गाडीत नेहमीच देवाची एक छोटी मूर्ती असते. कदाचित या प्रसंगात देवानेच आम्हाला वाचवलं असावं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.